ते कोणाला आठवतच नाही. ती आहे ना तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा. कुठे आहे येलो? या साईडला माझ्या बाजूला, ह्या अपोजिट साईडला येलो. हा येलो साईड. आणि खाली समोर बसले की सगळी आमची पुढची पिढी आहे. तर असा आमचा पार्ले जी ग्रुप आम्ही अजून एकमेकांना घट्ट धरून आहोत. आणि भाईमायला जिथे आता यांचा तुषार अँडी आणि जयदीपनी घर बांधलंय तिथे पूर्ण वर पक्ष राहिला होता आणि इथे वधू पक्ष होता. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी मी त्यांच्या हक्काने दिली होती आणि खूप आम्ही सगळ्यांनी मजा केली. म्हणून मुद्दाहून मी हा फोटो आणि मोराचं चित्र इकडे दिसत असेल इथेच फोटो काढला. काय म्हणतो दिनेश? हो सुहासिनी पण आहे. आमचा पद्मजा याच्यात अमेरिकेला गेले, विपिन अमेरिकेला गेला, अविनाश तेंडुलकर होता. असा आमचा 13 जणांचा 8 मुलं आणि 5 मुली असा आमचा पार्ले जी ग्रुप 11वी 12वीच्या वेकेशन बॅच मध्ये, आपले जे 12वी सायन्सची वेकेशन बॅच असतं तेव्हा तो फॉर्म झालेला. तर तेव्हाच माझी आणि शेखरची तशी ओळख झाली. कारण सगळ्यांना वाटत होतं की शाळेपासून म्हटलं पार्ले टेमध्ये मुलगा आणि मुलगी म्हणजे शक्य नव्हतं. मी होमिओपॅथिक डॉक्टर आहे आणि लॅक्टेशन कन्सल्टंट पण आहे. म्हणजे जन्मापासून 3 वर्षापर्यंतच्या बाळांचं न्यूट्रिशन साठी काम करते एका एनजीओ साठी आणि नॅशनल ट्रेनर म्हणून सर्टिफाय झाले आणि इंटरनॅशनल बोर्डची पण त्याची परीक्षा पास झाले. तर शाळेमध्ये मला सगळ्यात मी जे एन्जॉय केलं ते वार्षिकोत्सव, त्याच्यातले डान्स, नाटकं आणि स्पोर्ट्स. म्हणजे हा जो डिसेंबर आपण आता भेटलोय तो महिना सगळ्यात माझा आवडीचा असायचा. सगळ्या खेळांमध्ये, सगळ्या नाटकामध्ये, सगळ्या डान्समध्ये मी नाटकाचं काम होतो. हो मीनाने बरोबर आठवण काढली, ते अश्वत्थामाचं आमचं नाटक होतं आणि आपल्या वर्गातलं विराज देवस्थळी त्याच्या आईचं लिहिलेलं होतं आणि मी त्या अश्वत्थामाच्या आईचं काम केलेलं आणि रडायला आणि त्या ऍक्टिंग बघून विराज देवस्थळीच्या आईने म्हणजे ज्या ऑडियन्स मध्ये बसल्या होत्या त्यांनी मला तर त्यामुळे शाळेची आठवण मला तसं सभादिकपणा मिळाला. ते मी आता नॅशनल ट्रेन मध्ये शिकवायचंच काम करते त्यामुळे आता मी तो खूप एन्जॉय करते. तो होता म्हणूनच मी म्हटलं इंट्रोडक्शन नंदन बर्वे मी नंदन बर्वे. तसं एक्स्ट्रा ऑर्डिनरी वगैरे असं काही ॲक्टिव्हिटी नाही आणि सगळं सामान्य असं. आता वयाची 50 आताशा मी ते गाणं आहे ना, आताशा मी फक्त रकाने दिवसांचे भरतो सेम थिंग. पण त्या उर्वरित म्हणजे जे काय उर्वरित नाही आतापर्यंत जे गेलेला विषय आहे त्यात मी कधी मोर्चाही काढला नाही आणि संपही केला नाही, निषेध सुद्धा केला नाही. आहे ते ऍक्सेप्ट करत गेलो पुढे पुढे. 79ला SSC धानोकर कॉलेज, त्याच्यानंतर मी पोर्ट्रसमध्ये आधी स्टेनोग्राफी शिकलो होतो आणि ते करत असताना पोर्ट्रसमध्ये अप्रेंटिसशिप केली आणि मी आता पोर्ट्रसमध्ये सिनियर असिस्टंट म्हणून आहे. मध्ये 92ला लग्न झालं, बायको भारत पेट्रोलियममध्ये आहे सर्व्हिसला, 2 मुलं आहेत, मुलगी त्या बाजूला उभी आहे, ती मुलगी जांभळ्यासाठी ती इंजिनिअरिंग करते. पुढच्या हे सेमिस्टर तिचं लास्ट असेल आणि मुलगा लहान आहे, तो आता 5वीतून 6वीत आहे. सगळं मस्तपैकी चाललेलं आहे एवढंच. काही नंदनच्या बाबतीत मला आठवत मला 26 पौर्णिमा याला
मुख्य मॉनिटर झालो होतो सगळ्यात जास्त मत मिळाले होते बरोबर चौथीत मध्ये मॉनिटर होतो आणि तेव्हाची आठवण म्हणजे आपल्या वर्गात मुलं एक मुलगा एक मुलगी असं बसवायचं माझ्या बाजूला प्रीती काय बसायची आज ती नाहीये इथे पण होमवर्क प्रार्थनेला संध्याकाळी सगळे मॉनिटर्स खाली असायचे ना लाईन मध्ये उभं करायला मग हा ग्रहपट लिहिणार कोण पण प्रीतिकाने माझा ग्रहपट लिहून देईल ही एक आठवण होती तेव्हा थोडी फट होती पुढे हलवू नका रे त्याचे बाहेर काढून एक थोडा उचलणार हा माझा लेख करत रत्नागिरीला असतो फिशरी सायन्स शिकतो आणि तिकडे जाऊन हे असे स्वतःचे वेगवेगळ्या पोस्टमध्ये आणि असे फोटो काढायचा शौक पाळतो आणि फेसबुकवर पाठवून देतो हा त्यातल्या त्यात म्हणण्यासाठी आमचा लेटेस्ट फॅमिली फोटो ऍक्च्युली याचा 12वा वाढदिवस केला त्यावेळेला परागचे ह्याचे माझे एकत्र बरेच फोटो होते पण ते मी शोधण्याचा प्रयत्न केला मला काही या टाइम स्पॅनमध्ये सापडलं नाही हा ऋत्विजच आहे मला डेस्परेटली मुलगी व्हायला हवी होती ती मी हाऊस अशी भागवून घेतली भाच्यांचे ड्रेस घालून त्याला त्याला ते बग्स बनी स्माईल म्हणायचो आम्ही दोनच दात फुटले होते आणि ते असं दाखवून हसायला फार आवडायचं त्याला हे अरायवल ऑफ बंडल ऑफ जॉय हे सगळे लहानपणीचे फोटो आहेत श्रीखंड खायला मनापासून आवडायचं आणि पूर्ण बरबटून घ्यायचं आणि सगळ्यात अनोखी आवड म्हणजे सिमेंट आणि माती खायला भरपूर आवडायची म्हणून तो फोटो एक खास घेऊन ठेवलेला होता सिमेंट खायला आवडायचं म्हणजे जिथे जिथे सिमेंट काँक्रीट दिसेल तिथे तो असा सुरूच व्हायचा आमच्याकडे फॅमिली गेट टुगेदर असलं आणि कुठेही ऋत्वीचा आवाज येत नाही म्हटला की माझा भाऊ पहिला उठायचा आणि चपलांच्या रॅकच्या इथे जाऊन बघायचा की तो लेदरची चप्पल घेऊन चोपत बसलेला असायचा सुवर्णा तुझा एक लहानपणीचा असा फोटो आहे ना काहीतरी ऋत्विजचे भरपूर फोटो आहेत कारण परागला भयंकर आवड होती फोटो काढायची त्यामुळे त्याचे आणि माझेच फोटो खूप जास्त आहेत फॅमिली फोटोमध्ये हे मला वाटतं रणबीर कपूरने ह्याची स्टाईल चोरली असेल म्हणून मी टाकला हे पहिल्या विंडोज बरं का दात पडल्यानंतर जसं बॉक्स बरी स्माईल होता तसं हे पण त्याला दाखवायला आवडायचं की माझे पहिले दोन दात पडले हा पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे त्याचा सगळ्याच मुमेंट्स काही एन्जॉय करण्यासारख्या नसतात तसं आहे हे त्या दागिने घातलेले आणि ते फोटो होते बोरनाळ हा प्रकार त्याला अजिबात आवडत नव्हता आणि आम्ही कसं वस्त करून त्याला 2 सेकंद ते सगळे दागिने चढवून फोटो काढला दुसऱ्या क्षणाला ते सगळे असे काढून फेकले गेलेले होते हा फोटो कधीच आहे मला आठवत नाहीये पण हा शाळेत काढलेला आहे कधी हो सुषमा मालचे सरिता पानवलकर म्हणून मी मुद्दाम टाकला म्हटलं फोटो मध्ये कोण बोलले त्यांना तरी आठवत साधारण माझ्या मते 96 आसपास असणार कधीतरी 96-97 ला भेटलो होतो या फोटो मध्ये सहस्रबुद्धी पाहिजे पानवलकर वर्षात दोन्ही वर्षात दोन वर्षात पूर्वी जायला
हा फोटो पण ओळखा पाऊस आहे माझं नाव नाही लक्षात येते ती श्यामलाची मैत्रीण होती श्यामला वगैरे त्याचे शाळेच्या पिकनिक मधले वगैरे फोटो पृथ्वीचे अरे त्यातल्या त्यात फॅमिली फोटो आमचा आम्हाला एकच सापडला खूप जुना जेजुरीला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा काढलेला ह्याचा पहिल्या वाढदिवसाचा आहे हा पहिल्या वाढदिवसालाच एकत्र फॅमिली फोटो आई वडील मामा भाऊ वहिनी त्यांच्या दोन एक मुलगी दुसरी नव्हती तेव्हा हा आमच्या फर्स्ट वेडिंग ऍनिव्हर्सरीचा मी भाऊ ऋत्विज आणि माझ्या दोन्ही भाच्या अनुश्री आणि निरजा हे दोघं प्रत्येकात जेमतेम 7-8 महिन्याचा संसार आहे त्यामुळे ते तिघ सारखेच दिसतात तेही झाली माझी फॅमिली ओळख शाळेबद्दल बोलायचं म्हणलं तर मला काही शाळेत फार मस्ती करता आले नाही पेठेबाईंची मुलगी म्हणून खूपच मला दबल्यासारखं राहायला लागायचं तरी सुद्धा बऱ्याच उंगल्या केल्या म्हणजे पहिलीत वगैरे असताना मारामारी केली म्हणून मला हेड बँकच्या समोर अंगठे पकडून उभं पण केलं होतं सुळेबाई आणि पहिली ते चौथी मी एक तुकडीमध्ये होते पाचवी ते सातवी 7 होते 8-8, 9-8 आणि 10 असा संपूर्ण प्रवास माझा शाळेचा आहे आणि शाळेच्या आठवणी म्हणजे काय भरपूर आहेत अरे किती सांगितलं तर मग पुढच्यांचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन आहे आणि मी डेंटिस्ट झाले आणि काय सांगू हा फिशरी सायन्स करतोय लास्ट इयरला एक मिनिट सुपेबद्दल मला सांगायचं म्हणजे सांगतो तसे तिच्या मुलाला लहानपणी सिमेंट खायची सवय होती तशीच तिलाही तिच्या लहानपणी होती त्यावेळी किती शेणाने सावायचं शीताकडे टाळणं सांगायचं नंतर दाखा मध्ये सिमेंट घालायचं आहे माहिती शेण खायची असं म्हणू शकत नाही प्रदीप फुकाणे किती लोकांना मी आठवतो मला माहित नाही कारण एवढा काय आपल्या प्रसिद्ध नव्हतं तेव्हापासून आता मी का आत्तापासून मागे जाऊ असा विचार पडलाय कारण त्यापासून सुरुवात होतो 10-3 होतो आणि त्याच्या आधी 1-8 ते 4-8, 5-1 ते 9-1 नंतर 10-3 9 मध्ये आता वर्ग फोडला तेव्हाचा अगदी चांगला शब्द होता सध्या 25 वर्षापूर्वी सता समुद्र एक वेव आली त्या वेव वर आम्ही राईड झालो त्यात आता तुम्ही आय टी वेव म्हणता ती असून ती वेव आहे गेटिंग स्ट्रॉंगर अँड स्ट्रॉंगर पूर्वी त्या कंपनीचं नव्हतं पटणे कॉम्प्युटर्स आता आय गेट ही आता वेगळ्या कारणाकरता प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या
फॅमिली फ्रेंडला मला दोन मुली आहेत, एक पाचवी मध्ये आहे शर्वरी आणि दुसरी नववी मध्ये संध्या. बायको ऑफकोर्स फुल टाइम जॉब आहे घरामध्ये आणि अर्थात सगळ्या फ्रेंडवरती माझ्याबरोबर असते नेहमी. तिचं नाव आहे दीपा आणि पार्ल्यामध्ये जुनं आमचं घर होतं हनुमानगडला. मध्ये काही वर्ष आम्ही बाहेर होतो, काही वर्ष अमेरिकेमध्ये वगैरे बरंच फिरणार होतो. म्हणजे आय टीमध्ये असल्यामुळं नॉर्मली आम्ही सतत बाहेर असायचो. पण आता गेले 2-3 वर्ष बॅक टू होम पार्ल्याच्या हनुमानगडवरच्या घर. आता ते जुनं राहिलं नाही गे, आपण नेहमीप्रमाणे बिल्डिंगही झाली असते. बॅक टू पार्ला म्हटलं तर भरपूर आहेत. एक आठवडा मला आता वाटत राहतात सहस्रमध्ये बाईंचा हे बघितलं आणि नंतर फॅन्टम आठवले तर शायद लेट गेलो जरा आणि पकडलं फॅन्टमने बोलवलं वरती. मी आतमध्ये गेलो म्हटलं खरंच लवकर येत होतो पण धावलो किती तर पोहोचलो ना खातलो काम का जरा म्हणजे तुमच्या बाहेर जाऊन बसा तिथे. मी 5 मिनिटात तुम्हाला बोलवतो. रूमच्या बाहेर गेलो बसायला फक्त खुर्ची कशी काही दिसत नाही आहे पण काय आहे खुर्ची नाही म्हणून उभा राहिलो. नंतर शिपाई बाहेर आले बसायला सांगितलं का बसत का नाही पण बसणार कोणत्या खुर्ची नाही हे सर म्हणाला तुम्हाला बसा असा बसायचं तुम्हाला मी दाखव ती भिंत असेल तेव्हा सपोज असं बसायचं ही शिक्षा ती सेवा एवढी 30-35 वर्ष आली म्हणजे शिक्षा काही विसरलं नाहीये. गिरीश गिरीश आणि शेखर तिकडे गप्पा मारा. मी विराज राऊत 10-3 येस म्हणजे सगळा कचरा. 10-वी नंतर मी 11-12 वोकेशनल केलं. वोकेशनल म्हणजे फक्त एक्सेप्ट बायोलॉजी एव्हरीथिंग. त्याच्यानंतर मी इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स केलं आणि स्टेट भारत पेट्रोलियम जॉईन केलं. पहिला आणि आतापर्यंत शॉर्ट झाला. पहिल्यांदा रिफायनरीला होतो, आता मार्केटिंगला आहे. मार्केटिंगच्या मुळे बऱ्याच ठिकाणी फिरलो, फरिदाबाद, इंदोर, औरंगाबाद, पुणे, आता मुंबई. ही माझी फॅमिली मिसेस ज्योती हाऊस वाईफ. मुलगी शर्वरी हिने BMS केलं आहे आणि आता MBA लास्ट सेमिस्टरला. मुलगा शशांक 7th स्टँडर्ड आणि राहायला नवी मुंबई वाशिमला. शाळेतली एकच आठवण गोरेबाई. गोरेबाईंनी मला कधी थोबाडीत मारू शकणार नाही. मी मिस मिळायचो का ना आणि अरे मी पहिला उभा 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 राहिल्यावर चष्मा आणि मग बाई मग आपण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम एकाच माणसा झाला. तुम्हाला माहित असेल तर प्रदीप पटवर्धन प्रदीप पटवर्धन काय करतो माहिती ना त्याला खूप हे होते म्हणजे अशी काय हळूच काहीतरी आवाज काढायचा म्हणजे वगैरे आणि तो कधीच पकडला जायचा नाही आणि नेमका त्या पकडायच्या. मिलिंद पटवर्धन सॉरी मिलिंद उभा आणि मग माझी चुकलेली असेल तू सगळं तेच त्याच्यावर असा विचार मी येईल आणि मी तरी दॅट्स इट. नाड्या अंडी परवा
मी जयदीप चव्हाण 10-7 मध्ये होतो आणि 9वीपर्यंत 9-1 मध्ये नेहमीप्रमाणे आमचा वर्ग फोडला जे सगळ्यांनी सांगितलं ते आणि 10-7 मध्ये गेलो. 10वीनंतर 12वीपर्यंत पार्ला कॉलेज, त्याच्यानंतर परत पार्ला कॉलेज BSc स्टॅटिस्टिक्समध्ये केलं, त्याच्यानंतर MSc स्टॅटिस्टिक्स केलं आणि मग IT क्षेत्रात आयगेट कम्प्युटर्स पटणी आहेची तर आत्ता तिकडे आहे. पण त्याच्या आधी मी एका छोट्या कंपनीत होतो, मग नंतर एशियन पेंट्समध्ये, मग त्याच्यानंतर डिजिटल इक्विपमेंट कॉर्पोरेशन डेक USAमध्ये तिकडे होतो. तर IT क्षेत्रात असल्यामुळे भरपूर फिरणं झालं सगळीकडे, इंडियात पण आणि इंडियाच्या बाहेर पण. गेले 19-20 वर्ष आता आयगेटमध्येच आहे. माझा फॅमिली फोटो इथे, आदित्य माझा मुलगा तो आता 4th इयरला आर्किटेक्चरला आहे, मुलगी सिद्धी ती 7वीत आहे आता आणि मनीषा राईट साईडला ती ICICI बँकेत होती, जवळजवळ 23 वर्ष तिने नोकरी केली आणि गेल्या आता 3 वर्ष फुल टाईम घरीच असते. पण त्याच्यात तिने बरेच काही काही छंद जोपासलेत, म्हणजे आता सध्या पॉटरी चालू आहे, तिचं सिरामिक्स पॉटरी वगैरे ते चालू आहे. तर असं काही ना काहीतरी तिचं चाललेलं असतं आणि शी कीप्स हरसेल्फ बिझी एज वेल एज हेल्प्स ऑल ऑफ अस टू स्टे फिट. सो दॅट्स माय फॅमिली. आणि शाळेच्या आठवणी बऱ्याच आहेत, पण त्यातले एक म्हणजे नीरज सहस्रबुद्धे परत. आम्ही काहीतरी 8वीत का 9वीत असताना खूप मस्ती केली होती आणि पूनम तुला आठवते की नाही माहित नाही, पण त्यावेळेला प्रीती काळेंनी वगैरे पण शिट्या मारल्या होत्या आणि एका दारात उभे होते सर असे मागे आणि मग ते आतमध्ये आले, कोणी कोणी शिट्या मारल्या त्यांनी हात वर करा, जे प्रामाणिकपणे बाहेर येतील त्यांना शिक्षा नाही करणार. आम्ही आपले प्रामाणिकपणे एक दोघा चौघांनी केले हात वर या असं म्हणून आणि मग ते नेहमीप्रमाणे 100 उठा बशा आणि काय काय ते झालं आमचे. पण जे उभे नव्हते राहिले त्याच्यात एक प्रीती काळे होते, होती तुझं माहिती नाही मला आठवत नाही, पण म्हणजे त्या मुलींनी पण शिट्या मारल्या होत्या आणि त्यांना काही शिक्षा नाही आणि आम्हाला मात्र पकडून दिलं. आणि एक चांगली आठवण अशी की नीरज संसर्गबुद्धे नंतर शेवटी त्यांना कॅन्सर झाला होता, तर ब्लड ची त्यांना खूप गरज होती, तर मी ब्लड डोनेट केलं होतं त्यांना. त्यांनी त्यांच्या हाताने एक छान लेटर लिहून पाठवलं होतं मला की कसं विद्यार्थ्यांनी हेल्प केली म्हणून, ते अजून मी प्रिझर्व केलेलं आहे. पण दॅट वॉज अ व्हेरी गुड इमोशनल. माझं नाव नारगवा, सगळे नाव नार्या म्हणूनच असतात, नायगवडा म्हणून त्यांना नाही. गिरीश, तर गिरीश नारगवडा 10-9 मध्ये होतो. पुढे शाळा संपल्यानंतर 12वी पर्यंत बरेच काही काही धंदे केले. भरत हसतो इकडे. नंतर डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं, ग्रॅज्युएशन केलं, पब्लिक सर्व्हिसमध्ये लागलो आणि सांगायला थोडं आवड वाटतं की गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये गेलं आणि आता सध्या डेप्युटी कमिशनर म्हणून आहे. माझी मिसेस ही माझीच बॅचमेट आहे, ती सॉलिसिटर आहे, 2 मुलं आहेत आणि मोठा लॉच्या 1st इयरला आहे आणि धाकटा सध्या 8वीमध्ये आहे आणि दॅट्स ऑल. शाळेची तशी कुठली तशी अशी खास आठवण नाही सांगता येणार, खूप जणांकडून मार खाल्लाय. मी सुषमा फडके आधीची आणि आता अश्विनी भिडे. 10-7 पहिली ते चौथी 3 तुकडी आणि 5वीपासून 7 तुकडी. त्याच्यानंतर 10वी झाल्यानंतर ॲज युजल साठे कॉलेज पार्ले कॉलेजला ॲडमिशन घेतली